हॅलो स्टुडंट्स, वेलकम टू माय यूट्यूब चॅनल. आज आपण 7th स्टँडर्डचा सिविक्सचा जो 5th चॅप्टर आहे आपला फंडामेंटल राईट्स पार्ट 2 म्हणजेच मूलभूत हक्क भाग 2 हा चॅप्टर आपण आजच्या व्हिडिओमध्ये कव्हर करणार आहोत. सो लेट्स स्टार्ट. बघा, फंडामेंटल राईट्स म्हणजेच काय, तर आपले मूलभूत हक्क. ठीक आहे. In the last chapter, we studied some fundamental rights guaranteed by the Indian constitutions. आता आपण लास्ट चॅप्टर म्हणजे 4th चॅप्टर जो आपण केला, तर त्या 4th चॅप्टरमध्ये आपण भारतीय संविधानाने दिलेल्या काही मूलभूत हक्कांचा अभ्यास केला. So we studied the rights of liberty, equality and the right against exploitation. In this chapter, we shall also learn about the right to freedom of religion, cultural and educational rights, and we shall get acquainted with the judicial protection available for the fundamental rights. म्हणजे लास्ट चॅप्टरमध्ये तुम्ही काय अभ्यास केला, तर लिबर्टी आहे, स्वतंत्र आहे किंवा समता आहे, यांच्यात सोबत आपण तुम्ही शोषणाविरुद्धचे हक्क आहेत तर त्यांचा सुद्धा अभ्यास केला. तर ह्या चॅप्टरमध्ये आपण धार्मिक स्वातंत्र्य हक्क, सांस्कृतिक आणि शैक्षणिक असे हक्क हे या चॅप्टरमध्ये आपण समजून घेणार आहोत. आणि त्याचसोबत मूलभूत हक्कांना असलेल्या न्यायालयीन संरक्षणाची म्हणजे ज्युडिशियल प्रोटेक्शन याचा सुद्धा आपण या चॅप्टरमध्ये माहिती जी आहे ती घेणार आहोत. सो फर्स्ट बघा, राईट टू फ्रीडम ऑफ रिलिजन, धार्मिक स्वातंत्र्याचा हक्क. So India, we know, is an important secular country in the world. We have studied it in the previous class, but you must be curious to know what the Indian Constitution says about it, isn't it? It is included in our right to freedom of religion. According to it, each Indian citizen is free to practice any religion and to establish institution for religious reasons. म्हणजे भारत हे एक जगातील महत्त्वाचे धर्मनिरपेक्ष असं राष्ट्र आहे, नेशन आहे, हे आपल्याला सगळ्यांना माहिती आहे. मागील लास्ट स्टँडर्डमध्ये मागील इयत्तेत आपण हे अभ्यासलेलं आहे. पण त्यासंबंधी संविधानाने काय लिहिलं आहे हे जाणून घेण्याची तुम्हाला सर्वांनाच उत्सुकता असेल. तर ते उल्लेख धार्मिक स्वातंत्र्याच्या हक्कात आहेत आणि त्यानुसार भारतातील प्रत्येक नागरिकाला कोणत्याही धर्माची उपासना करण्याचे आणि धार्मिक कारणांसाठी संस्था स्थापन करण्याचे हक्क आहेत. इन ऑर्डर टू ब्रॉडन द स्कोप ऑफ द राईट टू फ्रीडम ऑफ रिलिजन, टू थिंग्स आर नॉट परमिटेड. आता धार्मिक स्वातंत्र्याचा हक्क आणखीन व्यापक करण्यासाठी संविधानाने धार्मिक बाबतीत 2 बाबींना परवानगी दिलेली नाही. तर त्या कोणत्या बघा, स्टेट कॅनॉट इम्पोज रिलिजियस टॅक्सेस दॅट माइट बी यूज टू एनकरेज अ पर्टिक्युलर रिलिजन अँड दॅट इज अवर कॉन्स्टिट्यूशन फॉरबिड्स रिलिजियस टॅक्सेस. ज्या कराचा उपयोग विशिष्ट धर्माला प्रोत्साहन देण्यासाठी केला जाईल असे कर शासनाला लादता येत नाहीत. म्हणजेच काय, तर धार्मिक कर जे आहेत हे लादण्यास संविधानाने प्रतिबंध केलेलं आहे. सेकंड, रिलिजियस एज्युकेशन कॅन नॉट बी मेड कंपल्सरी इन एज्युकेशनल इन्स्टिट्यूशन्स दॅट रिसीव्ह एड फ्रॉम दी स्टेट. किंवा शासनाची आर्थिक मदत घेणाऱ्या शैक्षणिक संस्थांमध्ये धार्मिक शिक्षण हे सुद्धा सक्तीचं करता येत नाही. देन नेक्स्ट बघा, कल्चरल अँड एज्युकेशनल राईट्स, सांस्कृतिक आणि शैक्षणिक हक्क. We can see that there is a great diversity of festivals, food and ways of life in our country. You may have noticed the differences in the different wedding ceremonies that you attended. All these things are a part of the cultures of the different communities. Our constitution has given the different communities the right to preserve their cultural uniqueness. सण, उत्सव, आहार आणि जीवन पद्धती यांबाबत आपल्या देशात खूप विविधता आहेत, हे आपल्याला माहिती आहे. तर तुम्ही लग्न समारंभ पाहिले असतील तर तुम्हाला त्यातील वेगळेपण जाणवले असेल. या सर्व बाबी त्या त्या समूहाच्या संस्कृतीचा भाग असतात, बरोबर. आणि आपल्या संविधानाने विविध लोकसमूहांना आपापला सांस्कृतिक वेगळेपणा जतन करण्याचा हक्क जो आहे तो दिलेला आहे. नेक्स्ट बघा,
According to this, people are not only free to preserve their own language, script and literature, but also make efforts towards their promotions. They can establish institutions for the development of their language. म्हणजेच त्यांची भाषा झाली किंवा आपली भाषा, लिपी, साहित्य याचे जतन तर आपल्याला करताच येते, पण त्याचबरोबर त्यांच्या संवर्धनासाठी, ते जपून ठेवण्यासाठी सुद्धा आपल्याला प्रयत्न हे करता येतात. भाषेच्या विकासासाठी संस्था स्थापन करता येतात. देन फाइंड आउट अँड डिस्कस हाऊ मेनी ऑफिशियल लँग्वेजेस आर लिस्टेड इन द कॉन्स्टिट्यूशन. कॉन्स्टिट्यूशनमध्ये संविधानाने किती भाषांना मान्यता दिलेली आहे. सेकंड, which institutions have been established by the Maharashtra state government for the further development of Marathi language. मराठी भाषेच्या संवर्धनासाठी महाराष्ट्र शासनाने कोणत्या संस्था निर्माण केल्या आहेत. ठीक आहे. नेक्स्ट बघा, लेट्स डिस्कस. डू यू थिंक दॅट ऑल द वर्क ऑफ द गव्हर्नमेंट अँड द कोर्ट शुड बी डन इन मराठी इन महाराष्ट्र? व्हॉट शुड बी डन टू डू सो? महाराष्ट्रात जे काही सरकारचे व न्यायालयाचे सर्व जे काही कामकाज आहे ते मराठीतून केले जावे असे तुम्हाला वाटते का? तर त्यासाठी काय करायला हवं आपल्याला. ठीक आहे. देन राईट टू कॉन्स्टिट्युशनल रेमेडीज. आता संविधानात्मक उपाययोजनांचा हक्क बघा. In case of encroachment of fundamental rights, the Indian citizens' right to get judicial remedies is also a fundamental right, and this is called the right to constitutional remedies. This means the Constitution itself has provided for legal remedies in case people's right get violated. So it becomes a constitutional duty of the courts to protect the rights of the people. हक्कांचा भंग झाल्यास न्यायालयाकडे दाद मागण्याचा हक्क हा सुद्धा एक मूलभूत हक्क आहे. त्याला संविधानात्मक उपाययोजनांचा हक्क असं म्हणतात. आणि याचाच अर्थ काय, तर हक्क भंगाविरुद्ध न्यायालयाकडे दाद मागण्याविषयीची तरतूद जी आहे ती संविधानानेच केलेली आहे. आणि त्यानुसार न्यायालय सुद्धा हक्कांचे संरक्षण करणे त्याला सुद्धा बंधनकारक ठरते. Then sometimes the rights that are guaranteed by us by the Constitution may get encroached upon, and we are not able to exercise our rights. This is called an infringement of our rights. The court considered our complaint, investigates it, and in case it is convinced that rights have indeed been infringed upon and injustice has been done to the aggrieved individual, the court gives an appropriate verdict. आता संविधानाने दिलेल्या हक्कांवर काही वेळेस अतिक्रमण होऊ शकते आणि आपल्याला हक्कांचा वापर करता येत नाही त्यावेळेला, त्यालाच आपण हक्कांचा भंग असं म्हणतो. हक्कभंगासंबंधीची आपली तक्रार न्यायालय विचारात घेते आणि याची शहानिशा करते. खरोखरच हक्क भंग झाला आहे किंवा त्या संबंधित व्यक्तीवर अन्याय झाला आहे का असे न्यायालयास वाटले तर न्यायालय योग्य तो निर्णय देते. देन सम इन्स्टन्स ऑफ इन्फ्रिजमेंट ऑफ राईट्स. हक्कभंगाचे काही प्रकार बघा इथे दिलेत. अरेस्टिंग अन इंडिव्हिज्युअल विदाउट रिझन. कारण नसताना एखाद्या व्यक्तीला अटक करणे. प्रिव्हेंटिंग अ पर्सन फ्रॉम लिव्हिंग अ विलेज ऑर अ टाउन विदाउट गिविंग अ व्हॅलिड रिझन. योग्य कारणाशिवाय एखाद्या व्यक्तीला शहर गाव सोडण्यास प्रतिबंध करणे. रिफ्युजिंग फूड, वॉटर ऑर मेडिसिन्स टू जेल इमेट्स. म्हणजेच तर तुरुंगातील कैद्यांना अन्न, पाणी आणि औषधोपचार न देणे, नाकारणे. आता नेक्स्ट, राईट ॲज कॉन्स्टिट्युशनल रेमेडीज. हक्कभंग दूर करण्यासाठी न्यायालयाचे आदेश. ओके, राईट्स. सो बघा, courts have powers to issue various kinds of rights to protect the right of the citizens. नागरिकांच्या हक्कांचे संरक्षण करण्यासाठी न्यायालयाला विविध आदेश देण्याचे अधिकार आहेत. फर्स्ट वन, हेबियस कॉर्पस. म्हणजेच काय, तर बंदी प्रत्यक्षीकरण. ओके. प्रोटेक्शन फ्रॉम अनलॉफुल अरेस्ट अँड डिटेन्शन. म्हणजेच बेकायदेशीर अटक आणि स्थानबद्धता यांच्यापासून संरक्षण.
मंडॅमस म्हणजेच काय तर the order of the courts, that is Supreme Court or High Court, commanding the government to perform an action that is its duty to perform in public interest. म्हणजे लोकहितासाठी शासनाला एखादी कृती करण्यासाठी दिला जाणारा न्यायालयाचा आदेश. Then prohibition to prevent a subordinate court from exceeding its jurisdiction. म्हणजे कनिष्ठ न्यायालयाने आपल्या अधिकार क्षेत्राच्या पलीकडे न जाण्याविषयीचा आदेश. देन क्यो वॅरंटो म्हणजे टू रिस्ट्रेन अ पर्सन फ्रॉम ॲक्टिंग इन ॲन ऑफिस टू विच ही इज नॉट एंटायटल्ड. ओके, म्हणजे कोणत्या अधिकाऱ्याने ही कृती केली असा सरकारी अधिकाऱ्याकडे जाब मागणारा न्यायालयाचा आदेश. देन कर्टररी. आता कर्टररी म्हणजेच काय तर उत्प्रेक्षण. ओके, टू ऑर्डर द रिमूवल ऑफ द लॉ सूट फ्रॉम द सबऑर्डिनेट कोर्ट टू अ सुपिरियर कोर्ट. कनिष्ठ न्यायालयाने दिलेला निर्णय रद्द करून वरिष्ठ न्यायालयात खटला दाखल करण्यासाठीचा आदेश. देन इज द रिॲक्शन ऑफ दिस गव्हर्नमेंट ऑफिशियल राईट ऑर रॉंग. म्हणजे सरकारी अधिकाऱ्याची ही प्रतिक्रिया योग्य की अयोग्य आहे ते बघा. An officer tells a woman who presents all the documents for getting the benefits of a scheme for destitutes, you don't look like a destitute, and refuses her the benefit of the scheme. In this instance, do you think the woman's right has been infringed? Where should she go to get redressal? आता निराधारांसाठी असणाऱ्या एका योजनेचा आपल्याला लाभ मिळावा म्हणून सर्व आवश्यक कागदपत्रे सादर करणाऱ्या महिलेला तू निराधार दिसत नाहीस असे म्हणून लाभ नाकारणाऱ्या सरकारी अधिकाऱ्याची ही कृती योग्य आहे की अयोग्य ते आपल्याला सांगायचं. त्याच्यानंतर बघा, वरील प्रसंग त्यांनी सांगितला महिलेचा हक्कभंग झाला आहे असं तुम्हाला वाटते का, तर तिला दाद मागायची असेल तर तिने कोठे जायचे हे त्यांनी आपल्याला विचारलेलं आहे. The next, because the fundamental rights are thus protected by the court, citizens are able to exercise their rights. They can fulfill their roles as alert, responsible and active citizens. While considering fundamental rights, we also need to remember our duties. In the next chapter, we shall study our fundamental duties. मूलभूत हक्कांना अशा प्रकारे न्यायालयाचे संरक्षण असल्याने नागरिकांना आपल्या हक्कांचा वापर योग्य प्रकारे करता येतो आणि ते अधिक जागरूक, जबाबदार, सक्रिय असे नागरिक म्हणून आपली भूमिका पार पडू शकतात. तर मूलभूत हक्कांचा विचार करताना आपल्याला कर्तव्यांचे भान ठेवावे लागते. त्याचा अभ्यास आपण पुढील चॅप्टरमध्ये म्हणजे पुढील नेक्स्ट चॅप्टरमध्ये करणार आहोत. सो हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा. भेटूया अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टेक केअर अँड हॅव अ गुड डे.